आज आपण बटाट्यापासून बटाटा हुमण हे अतिशय लोकप्रिय कोकणातली एक पदार्थ करणार आहोत. तर बघूया कसं केलं जातं बटाटा हुमण. त्याच्यासाठी मी ठेवणार आहे गॅसवरती एक मातीचं पारंपरिक भांड. गॅस ऑन केलाय. ह्यात घेतले 1 चमचा खोबरेल तेल, अर्धा चमचा हळद, 1 चमचा हिंग. हे मी इथे 3 बटाटे घेतलेले आहेत. हा बटाटा आपण साल काढून मध्यम तुकडे करून घेतलेले आहेत. त्यात जाईल एक अर्धा वाटी पाणी. हे आपण छान मिक्स करूया आणि ह्याला झाकून मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं कुक करूया. जोपर्यंत आपला बटाटा शिजतोय आपण त्याचा मसाला करून घेऊया. इथे घेतलंय खोबरेल तेल, 1 चमचा धणे आणि 5 सुक्या मिरच्या. हे छान आपण फुलवलं आहे. आता ते आपण खोबऱ्याबरोबर वाटून घेऊया आणि त्यात जाईल 1 वाटी खवलेलं नारळ, अर्धा वाटी पाणी, आपलं वाटप मस्त पेस्टी झालेलं आहे. आता आपण पाहूया बटाटा शिजलाय का. बटाटा शिजलाय. त्यात जाईल आता मीठ, थोडं मिक्स करून घेऊया. त्यात घालूया आपण वाटलेला हा मसाला. हा जो मसाला उरलाय त्याला वेस्ट करायचं नाहीये. त्याच्यात पाणी घालूया आणि तो मस्त विसळून घेऊया. ते मस्त मिक्स करूया. एक आंबटपणा हा हुमणमध्ये नेहमी जातो. इथे मी वापरलेली आहे चिंच, जी 1 मोठा टेबलस्पून आहे. तुम्ही पाहिजे तर त्याच्यात कोकम घालू शकता किंवा कच्ची कैरी वापरू शकता. मिक्स करूया. आपण चिंच घातल्यानंतर 2 मिनिटं बटाटा शिजवलेला आहे. आपण गॅस बंद करूया. तुम्ही पाहिलं बटाटा हुमण रेडी आहे. हे बटाटा हुमण तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, चपाती, भाकरी, भाताबरोबर. हे तुम्ही जरूर करून पहा. तुम्हाला आवडलं तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच पारंपरिक रेसिपीसाठी फॉलो करा रुचकर मेजवानी. रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.